आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। ग्रामपंचायतींना आलेल्या एसीबी चौकशीच्या नोटिसा संदर्भात आमदार वैभव नाईक यांनी प्रतिक्रिया दिली आहे। माझ्या आमदार फंडातून ग्रामपंचायतींनी काम केलंय, त्या ग्रामपंचायतींना एसीबी कडून नोटिसा देण्यात आल्यात। माझ्यावर यातून दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र एसीबी चौकशीच्या पाठीमागे जे कोणी सूत्रधार असेल त्यांना सांगतो, आम्ही चौकशीच्या दबावाला घाबरून बळी पडणार नाही। या पुढच्या काळात अशा अनेक चौकशा आम्ही सुद्धा करू शकतो, एवढं विरोधकांनी लक्षात ठेवावं असा इशारा वैभव नाईकांनी दिलाय। पाहूयात काय म्हणाले वैभव नाईक। खरं तर गेले 4 महिने माझी एसीबीच्या मार्फत चौकशी सुरू आहे। माझ्या संपत्तीची चौकशी त्यांनी केलेली आहे, त्याचं व्हॅल्युएशन ते करत आहेत। परंतु माझ्या आमदार फंडातनं जी कामं झाली आहेत त्या कामाचं सुद्धा या ठिकाणी ज्यांनी कामं घेतलेत, ज्या ग्रामपंचायतीने घेतलेत, ज्या ठेकेदारांनी त्यांना पण त्या ठिकाणी नोटिसा चालू आहे। या संदर्भात माझा कुठलाही आक्षेप नाही, परंतु जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला किती त्रास द्यायचा। खरं तर हा माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न वेळोवेळी ते करतायत, परंतु एसीबीला एवढंच सांगेल किंवा एसीबीची चौकशी मागे जे कोण सूत्रधार असतील की अशा चौकशीला घाबरून आम्ही दबावाला बळी पडणार नाही। निश्चितपणे शिवसेनेचं काम ज्या पद्धतीने चालू आहे त्यापेक्षा जास्त जोमाने आम्ही या ठिकाणी काम करू आणि चौकशीच्याला जे सहकार्य लागेल ते सहकार्य आम्ही निश्चित करू। परंतु ज्या लोकांना, सर्वसामान्य लोकांना त्रास देऊ नये, जवळजवळ आज 200 लोकांना त्यांनी नोटिसा वेगळ्या पद्धतीने काढल्या आहेत आणि त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामुळे खरं तर या लोकांना त्रास झाल्याबद्दल मी त्या लोकांची माफी मागेन, परंतु त्या चौकशीला सुद्धा त्यांनी सामोरं जावं आणि जी काही चौकशी असेल त्या चौकशीला आम्ही होऊ। परंतु या चौकशीच्या माध्यमातून यापुढच्या काळामध्ये सुद्धा अशा अनेक चौकशा आम्ही पण करू शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवावं। एवढंच मी त्यांना या ठिकाणी त्यांना आव्हान देतो की तुम्ही चौकशी कराल, ज्यावेळी इतर चौकशी होतील त्यावेळेस आम्ही चौकशी या ठिकाणी करण्यास भाग पडू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।